स्केलार प्रोडक्ट एखाद्या डिटेलमध्ये बघितला, त्याच्या प्रॉपर्टीज बघितल्या एखाद्या, सगळे कन्क्लुजन काढले एखाद्या, खूप महत्त्वाचं लेक्चर. आज एखाद्या आपण त्याच्यावर एखाद्या काही प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करतोय. बघा एखाद्या प्रॉब्लेम काय दिला एखाद्या, फाइंड द अँगल बिटवीन. काय म्हणतात एखाद्या, फाइंड द अँगल बिटवीन. सो एखाद्या आपल्याला कंटिन्यू प्रॉब्लेमचं ज्यावेळेस वर्डिंग वाचतो एखाद्या, लगेच आपण कन्सेप्टमध्ये घुसायला पाहिजे. फाइंड द अँगल बिटवीन. अँगल म्हटलं की लगेच लक्षात यायला पाहिजे काय, थीटा विचारला. कोणामधला अँगल, फाइंड द अँगल बिटवीन वेक्टर्स. आणि वेक्टर्स काय दिलेले एखाद्या, p बार इज इक्वल टू 3i कॅप प्लस j कॅप प्लस 2k कॅप अँड q बार इज इक्वल टू i कॅप मायनस 2j कॅप प्लस 3k कॅप. म्हणजेच काय एखाद्या आपल्याला दोन वेक्टर दिले आणि त्यांच्यामधला काय एखाद्या अँगल विचारलाय. म्हणजे एखाद्या p बार गिवन आहे, q बार गिवन आहे, आपल्याला काय विचारलं एखाद्या थीटाची व्हॅल्यू विचारली. थीटा इज इक्वल टू किती असेल. आता एखाद्या पहिल्यांदा विचार यायला पाहिजे की मग कुठला फॉर्म्युला वापरायचा. बघा आपण स्केलार प्रोडक्ट बघितले. काय बघितलं एखाद्या, स्केलार प्रोडक्ट p बार डॉट q बार इज इक्वल टू pq cos थीटा. आता बघा याच्यातलं आपल्याला काय काय माहिती आहे बघू. p बार माहिती आहे का, ठीक आहे सर, इथं माहिती आहे. p बार माहिती आहे, q बार माहिती आहे का, माहिती आहे, q बार माहिती आहे. p माहिती आहे का, p माहित नाही एखाद्या, पण p आपल्याला काढता येऊ शकते. आपण शिकलोय एखाद्या, आपल्याला जर काय एखादा वेक्टर माहित असेल तर त्याचा मॅग्निट्यूड आपण काढू शकतोय. कसं शिकलोय एखाद्या, एक मिनिटामध्ये एखाद्या क्लिअर करू. काय शिकलोय एखाद्या, p बार इज इक्वल टू असं असेल काय एखाद्या px i कॅप प्लस py j कॅप प्लस pz k कॅप. तर आपण एखाद्या p ची व्हॅल्यू कशी काढतो, ज्याला आपण मॅग्निट्यूड ऑफ p बार म्हटलं होतं. p इज इक्वल टू अंडर रूट px स्क्वेअर प्लस py स्क्वेअर प्लस pz स्क्वेअर. याचा अर्थ काय एखाद्या आपल्याला p ची व्हॅल्यू जरी डायरेक्ट दिली नसेल एखाद्या तरी काढता येते. म्हणजे आपल्याला काय काय माहिती आहे, p बार माहित आहे, q बार माहित आहे, p ची व्हॅल्यू काढता येते. ऑब्वियसली एखाद्या p ची व्हॅल्यू काढता येते, तरीच काय एखाद्या q ची पण व्हॅल्यू काढता येते. म्हणजेच काय एखाद्या या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. माहित फक्त काय नाही एखाद्या आपल्याला थीटा. एक इक्वेशन एक अननोन आहे, आपल्याला काय एखाद्या व्हॅल्यू काढता येते. म्हणजेच काय एखाद्या आपल्याला काय करायचं, आता त्याच्यामधलं फक्त व्हॅल्यू दिलेलं एखाद्या काय पुट करायचं आणि त्यानंतर काय एखाद्या थीटाची व्हॅल्यू काढायची. p बार माहित आहे, q बार माहित आहे, आपण काय एखाद्या पहिल्यांदा p आणि q च्या व्हॅल्यू काढून घेऊ. आता एखाद्या फॉर्म्युला आहे त्याच्यावर एखाद्या पहिल्यांदा मी p ची व्हॅल्यू काढायला स्टार्ट करतोय. मग एखाद्या p ची व्हॅल्यू काढताना फॉर्म्युलावर कॉन्सन्ट्रेट. p बार इज इक्वल टू px i कॅप प्लस py j कॅप प्लस pz k कॅप. असं जर असेल तर काय म्हणलं, p इज इक्वल टू अंडर रूट px स्क्वेअर प्लस py स्क्वेअर प्लस pz स्क्वेअर. px काय i कॅपच्या कोएफिशियंटचा स्क्वेअर, py j कॅपच्या कोएफिशियंटचा j कॅपचा कोएफिशियंट आणि pz काय एखाद्या k कॅपचा कोएफिशियंट. आणि तोच फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. आता वापरायला स्टार्ट करतोय. बघा p इज इक्वल टू इन अंडर रूट px ची व्हॅल्यू काय असेल बघा, px हा p बार आहे, i कॅपचा कोएफिशियंट दॅट इज 3, म्हणजेच काय एखाद्या px दॅट इज 3 स्क्वेअर प्लस त्यानंतर काय एखाद्या py स्क्वेअर j कॅपचा कोएफिशियंट काही नाही म्हणजे काय एखाद्या 1 असेल दॅट इज 1 स्क्वेअर. नेक्स्ट pz स्क्वेअर, pz स्क्वेअर, pz ची व्हॅल्यू k कॅपचा कोएफिशियंट दॅट इज 2, काय एखाद्या 2 स्क्वेअर. त्या व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू. काय होईल बघा, अंडर रूटला अंडर रूट ॲज इट इज 3 स्क्वेअर दॅट इज 9 प्लस 1 स्क्वेअर, 1 स्क्वेअर दॅट इज 1 प्लस 2 स्क्वेअर दॅट इज 4. काय येईल बघा, 9 प्लस 1 10, 10 प्लस 4 दॅट इज 14. तर एखाद्या आपल्याला काय p ची व्हॅल्यू भेटली एखाद्या दॅट इज अंडर रूट 14. म्हणजेच काय एखाद्या मॅग्निट्यूड ऑफ p बार माहित झालं, दॅट इज p आपल्याला क्लिअर झालं. आपण काय एखाद्या q बघू जाता, q इज इक्वल टू सिमिलरली आता थोडं डायरेक्ट काढता येईल का बघा, q इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ q बार बघा एखाद्या px स्क्वेअर प्लस py स्क्वेअर प्लस pz स्क्वेअर. जनरलाइज आहे एखाद्या, त्याच्याऐवजी काय qx स्क्वेअर प्लस qy स्क्वेअर प्लस qz स्क्वेअर. q मध्ये एखाद्या i कॅपच्या कोएफिशियंट दॅट इज 1, त्याचा काय होईल एखाद्या स्क्वेअर प्लस j कॅपचा कोएफिशियंट त्याचा स्क्वेअर, j कॅपचा कोएफिशियंट काय एखाद्या दॅट इज -2 स्क्वेअर प्लस k कॅपचा कोएफिशियंट दॅट इज 3, त्याचा एखाद्या काय होईल स्क्वेअर दॅट इज +3 स्क्वेअर.
याला एखाद्या फक्त व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू आपण. काय व्हॅल्यू बघा, व्हॅल्यू सिम्प्लिफाय करा. दॅट इज क्यू इज इक्वल टू अंडर रूटला अंडर रूट ॲज इट इज 1 स्क्वेअर 1 2 minus 2 square that is plus 4 3 square that is 9. व्हॅल्यू लिहितो एखाद्या 1 plus minus 2 square that is plus 4 3 square that is 9. बरं काय तर ते चालेल 9 plus 4 13 13 plus 1 that is 14. So q is equal to under root 14. बरं काय झालं आपल्याकडं p ची व्हॅल्यू माहित झाली. p is equal to under root 14. q ची व्हॅल्यू लक्षात घ्या माहित झाली अंडर रूट 14. बरं काय आपल्याला काही सगळ्या व्हॅल्यू माहित झाल्या. p बार डॉट q p बार माहित आहे, q बार माहित आहे, p माहित आहे, q माहित आहे. आता काय एखाद्या cos थीटा काढायचा आहे तर इथपर्यंत लिहून घ्या एखाद्या. आपण पुढे एखाद्या व्हॅल्यू पुट करून आन्सर काढायला स्टार्ट करू. तर एखाद्या p बार डॉट q बार इज इक्वल टू pq cos थीटा. बरं काय आपण p आणि q च्या व्हॅल्यू काढल्या एखाद्या. p ची व्हॅल्यू दॅट इज अंडर रूट 14, q इज इक्वल टू अंडर रूट 14. आता काय करायचं एखाद्या आपल्याला p बार डॉट q बार ची व्हॅल्यू काढायची. बरं काय त्याचा फॉर्म्युला आपण बघितलेला ऑलरेडी. काय एखाद्या p बार डॉट q बार इज इक्वल टू px qx प्लस py qy प्लस pz qz. आपल्या अंडरस्टँडिंग खातेच px py pz आर द कोएफिशिएंट्स ऑफ i कॅप j कॅप k कॅप. तेच लक्षात घ्या qx qy qz आर द कोएफिशिएंट्स ऑफ i कॅप j कॅप k कॅप इन q वेक्टर. त्याच्यात डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करायला स्टार्ट करतोय काळजीपूर्वक. काय म्हणलं एखाद्या px qx म्हणजे काय i कॅपच्या कोएफिशिएंटचं मल्टिप्लिकेशन. बघा इकडं p बार म्हणला i कॅपचा कोएफिशिएंट, q बार म्हणला i कॅपचा कोएफिशिएंट. दॅट इज 3 into 1. 3 into 1 काय एखादा दॅट इज 3. 3 into 1 दॅट इज 3. पुढे काय एखादा प्लस py qy प्लसला प्लस ॲज इट इज py qy. इकडे j कॅपचा कोएफिशिएंट, इकडचा j कॅपचा कोएफिशिएंट. इकडे काय एखादा 1, इकडे काय एखादा -2. जर काय थोडं कन्फ्युजन होत असेल तर त्या व्हॅल्यू लिहून वाटल्यास आपण काय एखादा +1 into -2. नेक्स्ट काय एखादा k कॅपच्या कोएफिशिएंटचं मल्टिप्लिकेशन दॅट इज pz qz. इकडे 2, इकडे काय एखादा 3 दॅट इज 2 into 3 इज इक्वल टू काय बघा एखादा pq cos थीटा. p ची व्हॅल्यू माहिती आहे का आपल्याला दॅट इज अंडर रूट 14. q ची पण व्हॅल्यू माहिती आहे दॅट इज अंडर रूट 14. सो अंडर रूट 14 into अंडर रूट 14 into cos थीटा. क्लिअर झालेल्या एखाद्या सगळ्या गोष्टी. आता फक्त सिंपल व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू. 3 1 into -2 दॅट इज -2 2 into 3 दॅट इज 6. सिंपल एखाद्या दॅट इज 3 -2 प्लस 6 इज इक्वल टू. आता इकडे एखाद्या कॉन्सन्ट्रेट असू द्या अंडर रूट 14 into अंडर रूट 14. बरं एखाद्या अंडर रूट 14 into अंडर रूट 14 काय होईल त्याचा स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल. तर काय होईल एखादा दॅट इज 14 into cos थीटा. त्यानंतर एखाद्या हे सिम्प्लिफिकेशन काय बघा 3 - 2 दॅट इज 1 1 प्लस 6 दॅट इज 7. काय एखाद्या 7 इज इक्वल टू 14 cos थीटा. 7 इज इक्वल टू 14 cos थीटा. 7 ने लक्षात 14 ला कॅन्सल करूच आपण मल्टिप्लिकेशन मध्ये बघा 7 1 जा 7 7 2 जा 14. 2 इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये इकडे आलं काय एखाद्या डिव्हिजन मध्ये म्हणजेच काय एखाद्या cos थीटा इज इक्वल टू 1/2. आणि आता मात्र थोडं थांबा लक्षात द्या. बघा एखाद्या इथून पुढे थोडं मॅथमॅटिक्स आहे आणि त्याचं अंडरस्टँडिंग काळजीपूर्वक. बघा एखाद्या याचं मिनिंग काय cos थीटा इज इक्वल टू 1/2. याच्यावरून आपल्याला थीटा काढायचा आहे तर तो कसा काढणार कॉसच्या कुठल्या अँगलची किंमत 1/2 आहे. काय म्हणते बघा कॉसच्या कुठल्या अँगलची किंमत 1/2 आहे. तर एखाद्या कॉसच्या कुठल्या अँगलची किंमत 1/2 आहे दॅट इज द 60 डिग्री. तर एखाद्या याच्यावरून एखाद्या डिफॉल्ट देअरफॉर थीटा इज इक्वल टू 60 डिग्री. तर बघा एखाद्या खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम एखाद्या याच्यामध्ये एखाद्या आपण काय काय बघितलं एकदा क्लिअर करू. बघा काय काय पहिल्यांदा एखाद्या आपल्याकडे काय p बार आणि q बार दिलं होतं. आपण फॉर्म्युला बघितला एखाद्या p बार डॉट q बार इज इक्वल टू pq cos थीटा. p आणि q च्या एखाद्या व्हॅल्यू आपण काढून घेतल्या मॅग्निट्यूडच्या फॉर्म्युलाचा यूज करून. p माहित झालं q माहित झालं. p बार डॉट q बार कसं काढलं एखाद्या तो फॉर्म्युला दॅट इज p बार डॉट q बार इज इक्वल टू px qx प्लस py qy प्लस pz qz. सिंपल कॅल्क्युलेशन केलेलं एखाद्या डॉट प्रोडक्टची व्हॅल्यू माहित झाली. त्यानंतर एखाद्या इथला व्हॅल्यू पुट केला कॅन्सल केला एखाद्या cos थीटा इज इक्वल टू 1/2 आला. आणि लास्टची अंडरस्टँडिंग सगळ्यात महत्त्वाची काय एखाद्या कॉसच्या कुठल्या अँगलची किंमत 1/2 आहे दॅट इज 60 डिग्री. सो थीटा इज इक्वल टू 60 डिग्री. तर एखाद्या फॉर्म्युला प्रॉब्लेम एखाद्या सगळ्यांना क्लिअर झाला असेल तर एखाद्या व्यवस्थित लिहून घ्या.
आपण नेक्स्ट नवीन कन्सेप्टला स्टार्ट करतो एखाद्या. काय कन्सेप्ट एखाद्या वेक्टर प्रोडक्ट इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज क्रॉस प्रोडक्ट. बरं एखाद्या वेक्टर प्रोडक्ट बद्दल एखाद्या आपण क्लिअर केलं एखाद्या दोन वेक्टरचं एखाद्या मल्टिप्लिकेशन काय तर एखाद्या वेक्टर क्वांटिटी देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज वेक्टर प्रोडक्ट. क्रॉस प्रोडक्ट बद्दल पण एखाद्या मेन्शन केलं दोन वेक्टरच्या मध्ये काय एखाद्या क्रॉसचं सिम्बॉल आहे देअरफॉर दॅट इज कॉल्ड ॲज क्रॉस प्रोडक्ट. तर आपण बघायला स्टार्ट करू. दोन वेक्टर आहेत एखाद्या आपल्याकडे पी बार दुसरा वेक्टर काय एखाद्या क्यू बार. ऑब्व्हियसली एखाद्या त्याच्यामधलं एखाद्या आपल्याला काय दोन वेक्टर मधला अँगल पण मेन्शन आहे जे आपण ऑलरेडी बघितलो. त्या दोन वेक्टर मधला अँगल काय एखाद्या थीटा दिलेला असेल दॅट इज पी बार क्रॉस क्यू बार. पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल टू एखाद्या आपल्याला फॉर्म्युला लिहायचा आहे. बरं काय थोडं आपण अगोदर डॉट प्रोडक्ट बघितलाय त्याच्यावर काय थोडं उचलून आपण डॉट प्रोडक्ट काय बघितलं एखाद्या पी बार डॉट क्यू बार इज इक्वल टू इकडे मेन्शन करतो वाटल्यास काय बघितलं एखाद्या आपण पी बार डॉट क्यू बार इज इक्वल टू पी क्यू कॉस थिटा. पी बार डॉट क्यू बार इज इक्वल टू पी क्यू कॉस थिटा. इकडे लक्षात द्या सिमिलर आहे कसं पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल टू पी क्यू इकडे कॉस थिटा इकडे काय लक्षात द्या साइन थिटा दॅट इज पी क्यू साइन थिटा. बरं काय सगळ्यांना क्लिअर झालंय काय पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल टू पी क्यू साइन थिटा. काय खुश राहतं काय होतं बघा पी बार डॉट क्यू बार इज इक्वल टू सर पी क्यू कॉस थिटा पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल टू पी क्यू साइन थिटा. बरं का ते झाल्यानंतर ना असं वाटायला पाहिजे ना की काहीतरी चुकलंय याच्यामध्ये. तर काय चुकलंय एखाद्या तर ते बघायला स्टार्ट करतो. बरं का आपल्या मेन अंडरस्टँडिंग कडे चला. काय एखाद्या वेक्टर प्रोडक्ट काय म्हणलं एखाद्या दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन काय असं वेक्टर क्वांटिटी येत असतं. दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन काय असं वेक्टर क्वांटिटी. आता बघा इथे वेक्टर दिसायली का पी मॅग्निट्यूड क्यू मॅग्निट्यूड साइन थिटा पण काय कॉन्स्टंट आहे. त्याचा अर्थ सगळं स्केलारच आहे. हे काय तर गडबड झाली एखाद्या. काय गडबड झाली एखाद्या आपण म्हणत होतो की वेक्टर प्रोडक्टचा आन्सर काय यायला पाहिजे वेक्टर क्वांटिटी पण आलंय काय स्केलार. हे काय एखाद्या हे फक्त मॅग्निट्यूडच आलाय. आपल्याला काय करावं लागेल त्याची डायरेक्शन द्यायला लागेल काहीतरी आणि डायरेक्शन लक्षात देण्यासाठी आपण बोललोय डायरेक्शन इज रिप्रेझेंटेड बाय द युनिट वेक्टर. आणि एखाद्या याला फक्त काय करावं लागेल आपल्याला युनिट वेक्टरने मल्टिप्लाय करायला लागेल. त्या युनिट वेक्टरला एखाद्या काय म्हणतो मी एन कॅप. आता सर मला प्रॉब्लेम वाटतोय की एन कॅपच काय लक्षात द्या नाही का आपल्याकडे जर युनिट वेक्टर आहे ती आय कॅप जे कॅप के कॅप तर एखाद्या त्याच्याबद्दल अंडरस्टँडिंग क्लिअर ठेवून एखाद्या आय कॅप जे कॅप आणि के कॅप एखाद्या हे युनिट वेक्टर आहेत एखाद्या पण त्याची डायरेक्शन काय एखाद्या फिक्स आहे. कुठली एखाद्या आय कॅपची अलॉंग एक्स ऍक्सिस जे कॅपची अलॉंग वाय ऍक्सिस के कॅपची अलॉंग झेड ऍक्सिस. बरं एखाद्या हा जो रिझल्टंट येणार आहे एखाद्या त्याची डायरेक्शन आपल्याला आता माहित नाही एखाद्या की ती डायरेक्शन कुठं असेल एखाद्या. तर त्याची जी डायरेक्शन आहे एखाद्या किंवा वेक्टर प्रोडक्ट मध्ये एखाद्या जो रिझल्टंट वेक्टर येईल त्याची डायरेक्शन एखाद्या घेण्यासाठी आपल्याकडे एक रूल आहे एखादा दॅट इज कॉल्ड ॲज राईट हँड थंब रूल. तो कदाचित एखाद्या तुम्ही 10वी पर्यंत बघितलेला असेल एखाद्या तो रूल वापरून एखाद्या आपण पुढे गेल्यानंतर त्याची डायरेक्शन पण काढून घेणार आहे. तर त्याच्याबद्दल सांगणार एखाद्या की जो एन कॅप आहे एखाद्या एन कॅपची डायरेक्शन एखाद्या कुठली पण असू शकते. त्यामुळे एखाद्या आपण काय आय कॅप जे कॅप के कॅप न घेता एखाद्या एन कॅप काय एखाद्या जनरलाइज युनिट वेक्टर घेतलं तर एखाद्या क्लिअर झालं असेल पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल टू काय एखाद्या पी क्यू साइन थिटा इंटू एन कॅप. अर्थात लक्षात द्या आपल्याला ज्या आपण प्रॉपर्टीज बघायच्या लक्षात द्या वेक्टर प्रोडक्ट मध्ये तिथे एखाद्या आपल्याला प्रत्येक वेळा क्रॉस प्रोडक्ट काढण्याची गरज नाही. आपल्याला फक्त काय एखाद्या एवढ्याच टर्मवर कॉन्सन्ट्रेट करायचं मग लगेच क्लिक झाला असेल एखाद्या एवढ्याच टर्मवर कॉन्सन्ट्रेट करायचं. याचा अर्थ काय पी क्यू साइन थिटा म्हणजे काय एखाद्या मॅग्निट्यूड आहे म्हणजे फक्त आपल्याला मॅग्निट्यूडवर बघायचंय. मग मॅग्निट्यूड याचा कसं रिप्रेझेंट केला जातो तर आपण एखाद्या बघितलंय बघा दोन उभ्या लाईन मध्ये काय एखाद्या पी बार क्रॉस क्यू बार ही जी टर्म आहे एखाद्या दॅट इज कॉल्ड ॲज द मॅग्निट्यूड ऑफ पी बार क्रॉस क्यू बार किंवा एखादं सिंपल काय म्हणलं जातं मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर प्रोडक्ट इज इक्वल टू पी क्यू साइन थिटा. तर एखाद्या हा फॉर्म्युला एखाद्या सगळ्यात महत्वाचा या फॉर्म्युलाचा यूज करून एखाद्या आपल्याला बऱ्याच प्रॉपर्टीज बघायच्या आणि खूप महत्वाच्या प्रॉपर्टी त्याचे जे कन्क्लुजन आहेत एखाद्या ते नोटमध्ये लिहून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यावर एखाद्या प्रॉब्लेम्स विचारले जाऊ शकतात. तर त्या हिशोबाने लक्षात द्या आज आपण फक्त याचं जस्ट इंट्रोडक्शन बघितलंय. पुढच्या लेक्चरमध्ये एखाद्या आपण याच्या प्रॉपर्टीज आणि याचं डिटेल अनालिसिस बघायला स्टार्ट करू. आपण आजच्या लेक्चरमध्ये थांबतोय बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये